नमस्कार, मी सुशील मोरे. मी 1 वर्षापूर्वी माझी गाडी सिरेमिक कोटिंगसाठी प्रो डिटेल इथे दिली. त्याबरोबर माझे बंपरही थोडा कोटिंग करायचा होता, घासला गेला होता. पण बंपर आणि गाडी याची चमक जी आहे ती नवीन गाडीपेक्षा पण अति उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाची आजही आहे, 1 वर्ष होऊन सुद्धा. त्याबरोबर पावसाळ्यातही पाणी बिलकुल गाडीवर थांबत नव्हते, इतक्या छान पद्धतीने हे सिरेमिक कोटिंग केलं होतं. याच्याच बरोबर त्यांनी इंटरनल फिनिशिंग पण जी केली होती, इंटरनल जे कर्टन्स जे लावले होते तेही खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने केलं होतं. मी रिकमेंड करतो प्रो डिटेलना की तुमची ही गाडी तुम्ही इथे करून पहा एकदा, आणि पहा तुमच्या गाडीमध्ये चमक जी आहे ते वर्षानुवर्षे कशी राहते. धन्यवाद.